स्वयंपाकाची गाथा तुमच्यासाठी खास आमच्यासोबत करा स्वादाचा अभ्यास. नमस्कार मंडळी, कसे आहात? काहीतरी स्पेशल या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत काहीतरी स्पेशल रवा नाश्ता. त्यासाठी लागणारी सामग्री: 1 वाटी रवा घेतलेला आहे, चिली फ्लेक्स, कोथिंबीर, मीठ, 2 बटाटे आणि काली मिरी. बटाटे आता आपल्याला किसून घ्यायचे. आपल्याला एका पॅन मध्ये पाणी घ्यायचं आहे. 1 ग्लास पाणी घेऊया. आता हे थोडं बॉईल होऊन द्यायचंय. टाकूया चवीनुसार. आपलं पाणी उकळलेलं आहे. काली मिरी टाकूया, चिली फ्लेक्स, कोथिंबीर, किसून घेतलेला बटाटा, चमच तेल, रवा, आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. दोन मिनिटं हे झाकून ठेवूयात आपण. दोन मिनिटं झालेले आता. आता बटाटा आणि रवा चांगला शिजलेला आहे. आता आपण वडी थापून घेऊयात. आपलं थापून झालेलं आहे. आता आपण कट करून घेऊ. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता ही वडी आपण खुसखुशीत तळून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला काहीतरी स्पेशल रवा कटलेट झालेला आहे. तुम्ही नक्कीच बनवून बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काहीतरी स्पेशल खाऊ आणि आरोग्याने आनंदी राहू. धन्यवाद.